हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज आपण पाहणार आहोत होम आणि किचन टिप्स। तर भरपूर उपयुक्त अशा या होम आणि किचन टिप्स आहेत। तर पहिली टिप आपली आहे, ज्या वेळेस आपण मुलांना टिफिन देतो तर त्यावेळेस त्या टिफिनमध्ये चमच देतोच, तर जर छोटा चमच असेल तर त्याच्यामध्ये बसतो, काही वेळेस मोठे चमच असतात आणि मुलांचा फ्रूट ब्रेक लंच हा आपण एकत्र डब्यामध्ये दिल्यानंतर चमच हे त्या डब्यामध्ये बसत नाहीत आणि मुलांच्या बॅगेमध्ये असेच चमच द्यायचे म्हटल्यानंतर मुलांची बॅग इतके स्वच्छ नसते की आपण हे असे चमच द्यायचे आणि मुलं ते धुवूनसुद्धा घेत नसतील। तर त्यासाठी आपल्याला इथे सिल्वर पेपर घ्यायचा आहे आणि त्या सिल्वर पेपरने जे चमच आपण देणार आहोत तर ते रॅप करायचे आणि नंतर मग मुलांच्या बॅगमध्ये आपण देऊ शकतो, म्हणजे ते खराब होण्याची पण शक्यता नसते आणि चमच इकडे तिकडे हरवण्याची सुद्धा शक्यता नसते। तर ही टिप तुम्ही नक्की फॉलो करा। ज्यावेळेस मुलांच्या टिफिनमध्ये चमच ठेवायला जागा नसेल त्यावेळेस असे चमच आपण रॅप करून बॅगेमध्ये देऊ शकतो। सिल्वर पेपरने चमच असे रॅप करून दिल्यानंतर बॅगेतला कोणताच कचरा या चमचला सुद्धा लागणार नाही। आणि इथे पाहू शकता मी टिफिन भरला आणि टिफिनच्या वरती मी हे चमच त्या बॅगेमध्ये देणार आहे, म्हणजे मुलं व्यवस्थित घेऊन खातील। तर तुम्हाला ही टिप नक्की आवडली असेल तर पुढची टिप आपण पाहणार आहोत। तर ती म्हणजे इथे मी टी शर्ट घेतले, लहान मुलांचे टी शर्ट असो किंवा मोठ्यांचे टी शर्ट असो, तर फोल्ड केल्यानंतर काही वेळा त्या जे फोल्ड असतात तर ते विस्कळले जातात, जी आपण घडी करतो तर ती विस्कळली जाते। तर आज आपण अशी घडी बघणार आहोत तर ती लवकरात लवकर विस्कटली जाणार नाही आहे। तर इथे पाहू शकता मी कसं फोल्ड करते आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा फोल्ड करा। तर टी शर्ट घेतला आहे, नॉर्मल जे आपली मुलांचे रेग्युलरचे टी शर्ट असतात तर त्याच्या अशा घड्या आपल्याला करून ठेवायच्या आहेत। तर हा जो हाताकडचा भाग आहे तो दोन्ही साईडला 2 फोल्ड केला आहे। आता मी खालच्या साईडने एक फोल्ड मारला आहे आणि वरून एक फोल्ड मारला आहे आणि आणखी एक फोल्ड आपल्याला मारायचा आहे। तर तो आतमध्ये असा पॅक करून घ्यायचा, म्हणजे हे टी शर्ट लवकर निघत नाही। तर इथे आपल्या एका टी शर्टची घडी व्यवस्थित अशी झालेली आहे आणि ही विस्कटण्याची पण शक्यता नसते। तुम्ही नक्की ही ट्रिक पण फॉलो करा, ही ट्रिक पण तुम्हाला नक्की आवडेल। तर मी आणखी एक टी शर्टचा तुम्हाला दाखवते। लॉंग हात असतील म्हणजे लॉंग बाजू असतील टी शर्टच्या तर त्याच्यासुद्धा आपल्याला अशीच घडी घालायची आहे, एकदम सिंपल आहे। अशा घडीने कपडे लवकरात लवकर विस्कटली जात नाहीत, त्याच्यामुळे ही अशी घडी घालायची। तर हे सुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचं आहे, बॅक साईडने फोल्ड करायचं। तर दुसरं टी शर्ट पण आपण फोल्ड करून घेतलं आहे। अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे तुमच्या घरातले जितके टी शर्ट असतील तर तुम्ही असे फोल्ड करून घेऊ शकता आणि व्यवस्थित ठेवू सुद्धा शकता, म्हणजे इकडे तिकडे निघण्याची पण शक्यता नसते। तर तुमच्या लक्षात येण्यासाठी मी 2 वेळा टी शर्टची घडी मारून दाखवले, तर इझिली तुम्ही घरी हे ट्राय करू शकता। तर आता आपण पुढची टिप पाहणार आहोत। तर प्लास्टिकच्या बॉटल प्रत्येकाच्या घरी असतात आणि एक व्हिडिओ मी दाखवला होता प्लास्टिकच्या बॉटलवरती, तर त्याला खूप छान प्रतिसाद तुमच्याकडून मला मिळाला। तर प्लास्टिकच्या बॉटलच्या खूप DIY करता येतात, तर आपण पण आज एक DIY पाहणार आहोत। तर इथे अशीच एक बॉटल माझ्याकडे घरी पडलेली होती, तर तिला मी कट करून घेते। चाकूनी इझिली कट होतात कारण का त्या जास्त जाड नसतात, पातळच असतात। तर ही अशी कट करून घेतल्यानंतर दोन्ही भाग तुम्ही यूज करू शकता। तर मी आता एकच तुम्हाला दाखवणार आहे। तर ह्याचा शेप खूप छान आला आहे आणि आता एक सळई मी गरम करायला ठेवली होती गॅसवरती, तर ती गरम मस्त झाली आणि त्याच्याने आता होल पाडून घेणार आहे। इथे पाहू शकता एकदम इझिली होतात, तर जितके पाहिजे तितके करू शकता। तर आता मी 4 मारून घेतलेत, इथे पाहू शकता 4 मारून घेतलेत आणि खाली जे झाकण आहे तर त्या झाकणाला सुद्धा आपल्याला एक
मारून घ्यायचा आहे। तर या पद्धतीने होल मारून घेतल्यानंतर कोणत्याही प्रकारचे रस्से घ्यायचे आणि ते चार रस्सा कट करून घ्यायच्या आणि चारही रस्सा त्या होलमधून आपल्याला बांधून घ्यायच्या आहेत। इथे पाहू शकता आतमध्ये टाकल्यानंतर गाठ मारून घ्यायची म्हणजे ती रस्सी निघत नाही। तर चारी बाजूला मी अशा करून घेणार आहे। आता हे सुद्धा एक प्लास्टिकचीच बॉटल आहे, छोटी किंवा मोठी पेप्सीची जी बॉटल असते ना ती घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण हे कलर आपल्याला कोणते कलर पाहिजे तर ते घेऊ शकतो। म्हणजे कलर प्लेट आपण इथे एक तयार करून घेतले प्लास्टिकच्याच बॉटलची। तर इथे पाहू शकता मला जे कलर पाहिजे तर ते मी कलर घेतलेत। वेगळी प्लेट आणण्याची काही गरज नाही, फेकण्यापेक्षा हे खूप छान उपयोग आहे। तर कलर प्लेट आपण इथे तयार करून घेतले आणि खूप छान तयार झाले आणि जी बॉटल हँगिंग करून घेतली तर तिला कलर द्यायचा आहे आणि ही माझाची बॉटल आहे। तर इथे पाहू शकता असे मस्त सेप आहे, तर त्या सेपला मी वेगवेगळे कलर देणार आहे। तर कलर मी पूर्ण तुम्हाला दाखवणार नाही आहे कसं देणार आहे। तर आधी येलो कलर देऊन घेते आणि इथे पाहू शकता मी मस्त असे कलर देऊन ह्या बॉटलला घेतलेत। आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचा प्लांट लावू शकता आणि असं हँगिंग करू शकता, खूप छान दिसते। टाकाऊपासून टिकाऊ आपण तयार केलेलं आहे, एकही रुपया खर्च न करता आपण हे मस्त हँगिंग प्लांट तयार केला। तर आय होप तुम्हाला हे सुद्धा टिप आवडली असेल। तर आता आपण पुढची टिप पाहणार आहोत। तर हँगल हे प्रत्येकाच्या घरी असतात, तर त्याचा आपण वापर आज करणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये मी रिंग दाखवली होती, तर आता इथे मी हँगल घेतला आहे। रिंग सगळ्यांच्याच घरी असते असं नाही आहे, तर हँगल तर सगळ्यांच्या घरी असतात, म्हणून हँगलला सुद्धा तुम्ही तुमचे घरातले बाथरूममधले क्लिप लावू शकता। म्हणजे हे क्लिप इकडे तिकडे हरवण्याची शक्यता नसते, एकाच ठिकाणी एकाच वेळेस आपल्याला हे क्लिप मिळतात। तर हे कुठेही तुम्ही हँगिंग करू शकता, बाथरूममध्ये किंवा घरामध्ये, आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतं। तुमचे हेअर क्लिप असतील तर ते सुद्धा त्याला अटॅच करू शकता आणि मी आता हे हँगिंग करून ठेवले। तर ही सुद्धा टिप तुम्हाला आवडेल। तर आता पुढची टिप, तर ज्या वेळेस आपण कपडे धुवायला कपडे भिजत घालतो तर त्यावेळेस कधी ना कधी आपल्याकडून चुकून त्या शर्टमधले पैसे आपण काढत नाही आणि ते कपडे ते शर्ट भिजत घालतो, मग आपले पैसे भिजले जातात। तर ते सुकवण्यासाठी एक छान उपाय आपण इथे पाहणार आहोत। तर आता इथे मी माझ्या थोडेसे पैसे तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेत। तर तवा गरम करायला ठेवला आहे, तव्यामध्ये तांदूळ घालायचे आणि नॉर्मली तांदूळ आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत। थोडासा हाताला चटका बसेल इतके तांदूळ गरम करून घ्यायचे आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडे तांदूळ गरम झाल्यानंतर जे भिजलेले आपले पैसे आहेत तर ते पैसे त्या तांदूळवरती ठेवायचे, उलटपालट करून ते भिजलेले पैसे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत। म्हणजे जशी नोट असते तशीच नोट आपली परत तयार होते। गॅसच्या जवळ इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा हा एकदम सोपा उपाय आहे। लवकरात लवकर पैसे सुकले जातात आणि तांदळामध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता असते, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे नोटांमधलं पाणी तांदूळ शोषून घेतं आणि नोट आधीसारखी तयार होते। तर याच पद्धतीने आपण अजून पुढची एक टिप पाहणार आहोत। तर बिस्किट लहान मुलांना दिल्यानंतर पूर्ण पुडा तर लहान मुलं बिस्किटचा खात नाही, तर अर्धे बिस्किट खातात, थोडे बिस्किट राहतात, तर ते नरम पडतात आपल्याकडून। मग ते व्यवस्थित ठेवण्यासाठी काचेचा कंटेनर घ्यायचा किंवा प्लास्टिकचा घ्या, तुमच्याकडे जो असेल तो, आणि त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे, एक मुठ्ठीभर तांदूळ त्याच्यामध्ये घालायचे आणि जे आपले बिस्किट राहिलेत तर ते नरम पडू नये त्याच्यामुळे त्या कंटेनरमध्ये ज्याच्यामध्ये तांदूळ टाकले त्याच्यामध्ये आपल्याला हे बिस्किट घालून घ्यायचे आहेत। म्हणजे बिस्किट अजिबात नरम पडत नाही, त्या बिस्किटला कोणताच बाहेरचा वास लागत नाही आणि जसं पॅकेटमध्ये असतं त्या पॅकेटच्या बिस्किटसारखंच लागतं। तर मी आशा करते तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल, तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।